तुम्ही रस्त्यावरनं चालत आहात आणि अचानक तुम्हाला भूत दिसले. ती हादरायला बघून तुम्ही काय कराल? अशीच एक गोष्ट आपण ऐकणार आहोत. भूताची शाळा, एक भयकथा. पण चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. कथा कशी वाटली मला इंस्टाग्रामवर कळवा. कथेनंतर मी तुम्हाला तिथेच भेटेल. आयडी आहे tejas.story. दीपिका साधारण आता 10वीला गेली होती. पूर्ण शाळेला तिच्यावर गर्व होता. याचं कारणच असे होते. ती स्पोर्ट्समध्ये म्हणजेच खेळ विभागामधनं तिने शाळेला आणि आपल्या शहराला अक्षरशः 3 मेडल आणून दिले होते. ती पुढेही जाईल याची खात्री सगळ्यांना होती. पण कुठेतरी दीपिकाच्या आईबाबांनी तिची 10वी आली होती म्हणून तिला काही काळ विश्रांती घेण्यासाठी सांगितली होती खेळामधनं, आणि आता तिला अभ्यासावर लक्ष करायला सांगितले होते. ती अभ्यासामध्ये फार हुशार होती. बघता बघता आता परीक्षा जवळ येत होती. दीपिका अक्षरशः सकाळी जात होती. ती रात्री ही उशिरापर्यंत येत होती मैत्रिणीच्या घरी अभ्यास करून. पण कुठेतरी मैत्रिणींचे आईबाबा त्यांना एवढा वेळ अभ्यास करून देत नव्हते. ही गोष्ट दीपिकाने आपल्या आईबाबांना सांगितली आणि बाबांनी त्या शाळेच्या प्रिन्सिपलांना, आणि प्रिन्सिपलांनी दीपिकाला एक परवानगी दिली. हे बघ दीपिका, तू अक्षरशः हुशार मुलगी आहेस. तसेही आपले वॉचमॅन काका हे 10पर्यंत असतात. मग तू एक काम कर, तू 10पर्यंत लायब्ररीमध्येच अभ्यास कर रात्रीपर्यंत आणि नंतर जा. त्यात दीपिकाचे बाबाही बोलले, हो मी तुला आणायला येत जाईल. आणि नंतर दीपिकाचा अभ्यासाचा प्रवास सुरू झाला. अक्षरशः फार जिद्दी मुलगी ती. कोणाला चुकूनही वाटणार नाही की 10वीमध्ये हिने अक्षरशः 3 महिने अभ्यास केला नव्हता. हुशार मुलांना देखील ती मागे टाकत होती. असे वाटत होते की यावेळेला ती 90% तरी नक्कीच आणणार. रोज तिचे आई बाबा हे तिला सोडायला आणि रात्री 10 नंतर आणायला येत असे. पण एक दिवशी तिचे वॉचमॅन काका नव्हते आले. दीपिका त्या लायब्ररीमध्ये तशीच अभ्यास करत होती आणि दीपिकाला आठवले की आज अमावस्या आहे. एवढं काही ऐकलं आणि लायब्ररीची लाईट ही बंद आणि चालू होऊ लागली. क्षणभरातच तिला फार भीती वाटू लागली होती. तिचा यावर विश्वास जरी नसला तरी त्या मोठ्या शाळेच्या लायब्ररीमध्ये एकटी असणं हेच भीतीदायक होते. ती तशीच घाबरत उठली आणि हळूहळू करून एक एक पाऊल टाकू लागली. जशी जशी ती चालत होती तरी तिला असे वाटत होते की तिच्या मागे कोणीतरी आहे जे तिला पुस्तकाच्या मागून पाहत आहे. दीपिका तशीच चालू लागली. दीपिका अक्षरशः आपली नजर खाली टाकून चालत होती. पण क्षणभरातच तिला कोणाचा तरी धक्का लागला आणि ती जोरात किंचाळली. पण तिने पाहिले की तिचे बाबा तिकडे होते. दीपिका काय हे, अशी का ओरडते? दीपिकाने झालेला सगळा प्रकार सांगितला आणि बाबा हसू लागले. त्यात तिचे बाबा बोलले, तूही भूतांवर विश्वास ठेवतेस? आणि हो, वॉचमॅन काका आज अक्षरशः लवकर घरी गेले. जसे मी गेट खाली आलो तसेच त्यांनी मला सांगितले की तू एकटीच आहेस, म्हणून मी तुला आणायला आलो. दीपिका आणि तिच्या बाबांनी ती लायब्ररी बंद करून तसेच घरी गेले. हळूहळू दिवस सरकत होते. पण दीपिका रात्रीची अभ्यास करताना त्या लायब्ररीमध्ये तिला जाणवत होते की तिच्या व्यतिरिक्त कोणीतरी आहे जे त्या खिडकीतून तिला पाहत आहे. दीपिका नेहमी उठायची आणि पाहायची तर तिथे कोणी नसायचे. एक दिवशी तिला बाबांनी सोडले आणि नेहमीप्रमाणे रात्र झाली होती. वॉचमॅन काकाही आपली ड्युटी संपवणार होते
आणि दीपिकाला ते बोलवायला आले. पण दीपिका इथे अभ्यासात व्यस्त होती. पण क्षणभरातच ते लाईट पुन्हा एकदा बंद आणि चालू होऊ लागले. पण ह्यावेळेला दीपिकाला असे वाटले की त्या लायब्ररीमध्ये नक्कीच कोणीतरी आहे. दीपिका आवाज देऊ लागली, कोण? कोणी आहे का? पण कोणताच प्रतिसाद येत नव्हता. पण तिला असे वाटत होते की वरतून काळी सावली ही अक्षरशः क्षणभरातच इकडून तिकडे होत आहे. तिने कसल्याच प्रकारचा हावभाव देण्यास टाळला. तिने लायब्ररीचे लाईट्स बंद केले आणि घरी जाण्यास निघाली. पण अक्षरशः काही वेळात वॉचमॅन काका भेटले आणि ते बोलले, दीपिका, आज तुझे बाबा येणार नाहीयेत. त्यांनी मलाच निरोप दिलाय आणि हो, मी तुला सोडायला येतो. पण दीपिकाने त्यांना नकार दिला. शेवटी तेही दिवसभर थकत होतेच. दीपिकाने एकटे जाण्याचे ठरवले होते. वॉचमॅन काकांनी विनंती केली पण ती अपयशी ठरली. दीपिका ही शाळेच्या लायब्ररी बसून आणि शाळेपासून हळूहळू लांब जाऊ लागली होती. तो पूर्ण काळ्याने अंधार पसरलेला रस्ता, जेमतेम तिला काहीतरी दिसत होते. शेतातून ती जात होती आणि हळूहळू ते लांबून असलेले घरांचे दिवे तिला दिसत होते. थोडे हायसे तर वाटत होते, पण ती तशीच चालत होती. रात्री तो किर्रा आवाज आणि पायांचा तो आवाज, बस. पण क्षणभरातच मागून आवाज येऊ लागला, दीपिका, दीपिका. दीपिकाने कोणताच हावभाव केला नाही. पूर्ण त्या अंधाराच्या रस्त्यामध्ये दीपिका तशीच चालत होती. पण आता स्ट्रीट लाईट आली आणि दीपिकाला हायसे वाटू लागली. पण दीपिकाने पाहिले की एक बाई ही तिला पाठमोरे करून तशीच उभी होती. तीही हळूहळू करून जेमतेम चालत होती. दीपिका तिच्या मागे चालू लागली. पण दीपिकाने पाहिले की त्या बाईचे केस हे अक्षरशः जमिनीपर्यंत लोळत होते. पण सगळ्यात भयभीत दृश्य म्हणजे तिला पाय नव्हते आणि तिच्या केसांना रक्त लागले होते. दीपिका तशीच तिथे थांबली आणि तिला पाहू लागली. पण आता पुढे जे होणार होते ते फार भयंकर. त्या बाईने तशीच आपली मुंडी ही मागच्या दिशेने वळवली. ती हलली देखील नाही. दीपिकाला काय बोलायचे ते समजत नव्हते. ती बाई अक्षरशः हवेत तरंगत दीपिकाकडे येऊ लागली. दीपिकाला आपले पाय उचलताच येत नव्हते आणि ती बाई अक्षरशः एका हाताच्या अंतरावर आली आणि तिने प्रश्न केला, माझी मुलगी कुठे आहे? दीपिकाला काय बोलायचे समजत नव्हते आणि दीपिकाने कळत न कळत हात हा उजवीकडे दाखवला, तिकडच्या डोंगराकडे. ती हळद तशीच तिकडे बघू लागली आणि ती अक्षरशः वाऱ्याच्या वेगाने तिकडून अदृश्य झाली. स्पष्ट दिसत होते की ती तिकडे जात आहे. दीपिकाने सगळे पाठ्यपुस्तक तिथेच फेकले आणि ती जमेल तेवढ्या वेगाने धावू लागली. जे काही दगड वगैरे येत होते त्याच्यावर पाय ठेवत. पण आता तिथून भलताच आवाज आला, मला फसवलं, तुला मी सोडणार नाही, मरणार तू. हा आवाज दीपिकाने ऐकला आणि तिला समजून गेले की आता पुढे काय होणार आहे. घर हे अक्षरशः काहीच्या अंतरावर होते. दीपिका मनातल्या मनात खुश झाली. दीपिका आपल्या घराजवळ पोहोचणार, तो दार ठोठवणार. पण अक्षरशः तिच्या समोर
तीच बाई उभी झाली. माझी मुलगी कुठं आहे? तुला मी सोडणार नाही. मरणार तू. ती दीपिकाच्या नजरेत पाहू लागली आणि दीपिकाने दरवाजाचा दार ठोठावला. दीपिका आतमध्ये आली आणि तिचे बाबाही काही वेळात घरी आले. दीपिकाचा स्वभाव हा बदलला होता. दीपिका आता शाळेत जात नव्हती. आई बाबांना उलट बोलत होती. आणि सगळ्यात भयभीत दृश्य म्हणजे एका रात्री ते सगळे झोपले असताना दीपिका ही अक्षरशः आपल्या हातांवर आणि पायांवर पाठमोरे करून उभी राहिली आणि चालू लागली. आणि तिच्या तोंडातून एकच वाक्य येत होते, माझी मुलगी कुठं आहे? दीपिकाची आई आणि बाबा हे जोरात किंचाळले. अर्ध गाव जमा झालं आणि त्यातल्याच एका व्यक्तीने सांगितलं की उद्या आपण बाबांना बोलवू, तेच काहीतरी करतील. अर्ध्या गावाने दीपिकाला बांधून ठेवले, पण अक्षरशः 10 ते 15 जणांना दीपिका जड जाऊ लागली. तोंडात येईल तसे अपशब्द बोलत होती. मला सोडा, मला जाऊ द्या. पण फक्त दीपिकासाठी सगळे सहन करत होते. सगळ्यांना समजून गेले होते की हिच्या शरीरामध्ये आत्मा गेलेली आहे. दुसरा दिवस आला आणि दीपिका बेशुद्ध पडली होती. तो मांत्रिक गावात आला. जसा तो गावात आला, अक्षरशः अर्धे गाव तिचे पाया पडू लागले. तो दीपिकाकडे गेला आणि दीपिका क्रूर नजरेने त्याला पाहू लागली. तो मांत्रिक हा विचारू लागला, कोण आहेस तू? काय हिच्या मागे लागली? पण दीपिका काही सांगत नव्हती. आणि शेवटी मांत्रिकाने आपल्याजवळ असलेली एक छडी काढली आणि दीपिकाला जोरात मारली. दीपिका किंचाळू लागली. आणि शेवटी त्या बाबाने एक प्रश्न केला, तू हिचं शरीर सोडणार आहेस? आणि दीपिकाच्या शरीरामध्ये असलेल्या त्या आत्म्याने उत्तर दिले, नाही. पण यावेळेला ते मांत्रिक शांत बसले. दीपिकाला त्यांनी तसेच ठेवले आणि ते घराबाहेर आले. सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसला. मोठमोठे भूत काढणारे ते मांत्रिक अक्षरशः यावेळेला घराबाहेर आले. गावात चर्चा होऊ लागली आणि मांत्रिकांनी काही लोकांना जमवले आणि मांत्रिक तिथून निघून गेले. शेवटी रात्र झाली. मांत्रिकांनी स्पष्ट सांगितले होते की सगळ्यांनी आपापल्या घरी जावा. आणि अक्षरशः काही क्षणामध्ये दीपिकाच्या आईबाबांनी तिचे हात तसेच सोडले. दीपिका ही आता पूर्वपदावर आली होती, पण कळत न कळत तिचे पावलं हे त्याच खांबाजवळ जात होते. आणि शेवटी ती त्या खांबाजवळ आली. मांत्रिक आणि काही गावकरी हे लांबून पाहत होते आणि गावामध्ये अर्धे गावकरी जमलेच होते. सगळ्यांना चिंता सतवत होती. पण इकडे मांत्रिक याच्या डोक्यात काही भलताच विचार होता. ती आत्मा आणि दीपिका हे त्या खांबाजवळ आले आणि जोर जोरात ओरडू लागले, माझी मुलगी कुठं आहे? आणि त्यावेळेला एक गावकरी समोरून जाण्याचं नाटक करू लागला. त्यालाही तेच प्रश्न केला, माझी मुलगी कुठं आहे? आणि त्या गावकऱ्यांनी तिचा हात एका लहान मुलीकडे दाखवले. दीपिकाच्या आतमध्ये असलेली ती आत्मा तिच्याकडे बघू लागली आणि ती अक्षरशः वाऱ्याच्या वेगाने त्या लहान मुलीकडे गेली. तिला घट्ट पकडली आणि अचानक दीपिका ही बेशुद्ध झाली. दुसऱ्या दिवशी तिचे डोळे उघडले. नंतर डॉक्टर आले. त्यांनीही काही गोळ्या दिल्या. अर्धे गाव हे मांत्रिकाला विचारण्यास सज्ज झाले
की असे काय झाले, तुम्ही नेहमीसारखे भूत का नाही काढले. आणि मांत्रिक हा सांगू लागला, मला आजही आठवते, साधारण 30 वर्षाआधी आपल्या या शाळेमध्ये एक आई आणि तिची मुलगी होती. तिच्या आईला तिच्या नवऱ्याने सोडले होते, म्हणून मुलीचे पालन पोषण तिनेच केले. पण एका दिवशी तीही अशीच अभ्यास करत असताना रात्रीची निघाली. आणि हो, तिला त्या खांबाजवळच एका गाडीने चिरडले. हे लांबून दृश्य त्या आईने पाहिले. पण नंतर त्या गाडीने तिचे ते मेलेले शरीर मुलीचे हे लांब कुठेतरी नेऊन फेकले. त्या आईला ते कधीच दिसले नाही आणि म्हणून तिने आत्महत्या केली, तीही अमावस्याच्या दिवशी. आणि तेव्हापासूनच ती कोणाला शोधत असते. तुमची मुलगी तिला दिसली, तिने तिला झपाटली. आणि हो, त्या दिवशी ती जी होती ना, ज्या मुलीने तिने पकडले, ती मुलगी नव्हतीच, ती एक भावली होती, जी हुबेहूब त्या बाईच्या मुलीसारखी दिसत होती. त्या भावलीने त्या मुलीकडे म्हणजेच त्या भावलीकडे पाहिले आणि ते सगळा राग विसरून गेली तिच्या एका घट्ट मिठीमध्ये. तिला या पृथ्वीलोकवरनं कायमची शांतता भेटली. ती मुक्त झाली आणि तुमची मुलगी त्या आत्म्या बसून. असं बोलता सगळे गावकरी हे टाळ्या वाजवू लागले. ही कथा कशी होती मला सांगाल? इंस्टाग्रामवर नक्की कळवा, कमेंट नक्की करा. आणि हो, तुमच्यावरही अशी घटना घडली तर काय कराल? चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. भेटूया पुढील भागांमध्ये.